आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. संततधार पावसाने औरंगाबाद तालुक्यातील पिंपरी राजा येथील शेतकऱ्यांचे पीक धोक्यात आले आहे. परंतु शिंदे सरकारचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार असो की कृषी विभागाचे अधिकारी कुंभकर्णीच्या झोपेतून जागे होताना दिसत नाहीत. नमस्कार, मी कल्याण देहाडे. औरंगाबाद तालुक्यातील पिंपरी राजा येथे आपण सध्याला एका शेतात आहोत. त्या शेतातील कपाशीचे पीक संपूर्ण वाया गेलेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. साहेब, आमची आत्महत्या करत टाइम आलेला आहे सगळं. आता सध्या काय करणार आहे शेतकरी आता? कृष्ण, मला एक सांगा, नेमका हा प्रकार काय कशामुळे झालेला आहे? साहेब, आता हे कसं आहे, शासनाचं काय म्हणते, आम्हाला GR लागतो, आम्हाला तर आम्ही इकडे येऊ. इथं कोणी वालीच राहिलेलं नाही आहे. जेव्हा आपल्या याला मंत्री नव्हते अब्दुल सत्तार साहेब, तेव्हा आंदोलन करीत होते, शेतकऱ्यासाठी करीत होते. आता त्याच्याच जिल्ह्यामध्ये आम्ही आहोत, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये. तर आमची हे सरकी नदी ही सततच्या पावसामुळं हे नुकसान झालेलं आहे आणि ह्या कपाशी पूर्ण वाळायला लागलेलं आहे. तर याच्यावर लक्ष कोण देणार आहे? याचे पंचनाम्याचे आदेश नाही, काही नाही. औरंगाबाद जिल्हा वगळलेला आहे आणि इकडं नुकसान आहे. आम्हाला वाटलं आमचा बी जिल्हा घेतलेला आहे. आम्ही त्याच्यासाठी 4 दिवसानं आम्हाला वाटलं तर आम्हाला काही मदत मिळेल. पण आम्ही जेव्हा लिस्ट आली तर औरंगाबाद जिल्ह्याचं नावच दिसणार नाही कुठं. तर हे आम्ही शेतावर गेल्याच्या नंतर हे पाहिलं तर बुरशीजन्य रोगामुळं सगळे प्लॉटचे प्लॉट बसलेले. आता एक सुद्धा प्लॉट तुम्हाला दाखवासारखं नाही. तुम्ही हे बघा, पूर्ण प्लॉट वाढलेले आहे. तर याचं काय करायचं आम्ही आता? शेतकऱ्यांना पंचनामे नाही, काही नाही. याचं सरसकट मदत मिळावी अशी माझी इच्छा आहे. फळबागाचं बी असंच नुकसान झालेलं आहे. डाळिंब, मोसंबी याची बी गळ झालेली आहे. तर कृषी विभागाला आम्ही विचारला असता तर त्यांनी आम्हाला एक बी उडाउडीचे उत्तर देऊन राहिले का आम्हाला आदेश नाही. अरे आदेश लागत आहे. आमचे पूर्ण पंचनामे पहा, तुम्ही पंचनामे करायचे लायकीचे नाही. हे पूर्ण पळाटी गेलेली आहे. विचारा, या शेतकऱ्याचं पूर्ण पळ बसलेलं आहे. 1-2 एकर पळे बसलेले. आता याला 10,000 रुपये क्विंटल आहे. जर शेतकऱ्याने 30,000 रुपये खर्च करेल तर आता याच्यातून 1 रुपया उत्पन्न येणार नाही. हे तुम्ही 5 आणि 10,000 रुपये बी द्यायला नाही म्हणून राहिले. म्हणजे आता शेतकऱ्यांना करावं काय नेमका? कृषी विभागाला कळवलं होतं मी. विचारा ना आता शेतकऱ्याला. मी स्वतः फोन केला. पटेल साहेब, एक मॅडम, त्या मॅडमचा नंबर घेतला मी दुसऱ्याकडून आणि त्याला फोन केला. ते म्हणे आम्हाला वरून आदेश नाही आहे.